आता आहे मार्च महिन्याचं हे दिनदर्शिकेचं एक पान आहे. सुरुवात 1 पासून होते शेवट 31 पर्यंत. आता समजा तुमच्या पालकांनी तुम्हाला महिन्याच्या पहिल्या तारखेला 1 रुपया दिला, महिन्याच्या दुसऱ्या तारखेला 2 रुपये दिले, महिन्याच्या तिसऱ्या तारखेला 3 रुपये दिले. याप्रमाणे प्रत्येक तारखेला असे पैसे देत गेला तर मला महिन्याच्या शेवटच्या तारखेला तुमच्याजवळ किती रुपये जमा होतील याचं उत्तर सांगा. करा बरं कॅल्क्युलेशन. आजच्या माझ्या पाठाचे उद्दिष्ट आहे दिलेल्या अंकगणितीय श्रेणीतील पहिल्या n पदांची बेरीज कशी करायची हे सूत्र शोधून काढणे. यासाठी आम्ही दैनंदिन व्यवहारातील किंवा रोजच्या जीवनातील कॅलेंडर हे एक साधन म्हणून वापरलेलं आहे. कॅलेंडरवर विविध प्रकारच्या संख्या असतात आणि त्या संख्यांमध्ये वेगवेगळे पॅटर्न असतात. त्यापैकी एक पॅटर्न वापरून हे सूत्र शोधण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तुमच्या गटाचं काय उत्तर आलं? सर 506. मला फळ्यावर क्रिया करून दाखव. कोणती क्रिया केली? आम्ही 1 ते 10 यांची बेरीज केली. दुसऱ्यांदा आम्ही 11 ते 20 यांची बेरीज केली आणि तिसऱ्यांदा आम्ही 21 ते 31 यांची बेरीज केली. तर या 3 बेरीज आल्या आणि या 3 बेरीज बाजूला घेतल्या आणि त्यांची बेरीज केली आणि आमचं उत्तर आलं 506. ठीक आहे, प्रयत्न केलेला आहे त्याने चांगला. याच्यापेक्षा वेगळं उत्तर आहे का कुणाचं? हां बा, तुझं सांग किती उत्तर आलं? माझं उत्तर 496 आलं. कसं काढलंच उत्तर? जरा सोडून दाखव. मग एकूण 31 संख्या आहेत. 31 पहिला लिहिला आणि त्यातली पहिली संख्या 1 आणि शेवटचे 31 यांची बेरीज केली. मग त्याची बेरीज 32, त्याला 2ने भागलं आणि 16 उत्तर आलं. मग त्या 16ला 31ने गुणलं. बरोबर उत्तर आहे. आता या गटाच्या विद्यार्थ्याने जी पद्धत वापरली तुम्हाला समजली का? ती काय केलं त्याने तू सांग बाळा. तुम्ही सांगितलं की कॅलेंडरमधल्या 1 ते 31 संख्यांची म्हणजे बेरीज करायची. मग त्यांनी पहिला 1 ते 31 संख्या लिहिल्या, त्यातली पहिली संख्या आणि शेवटची संख्या हे ॲड केले, त्याला 2ने भागलं, 16 उत्तर आलं. 16 आणि शेवटची संख्या 31ला त्यांनी गुणलं, मग 496. आता मला सांग 2नेच काय भागायचं? हां सांग बाळा तू. सर त्याने 1 आणि 31 या 2 संख्या घेतल्या आणि सरासरीमध्ये आपण जेवढ्या संख्या घेतो तेवढ्या ती मोजून त्यानेच भाग घेतो. त्यामुळे 1 आणि 31 या 2 संख्या, त्यामुळे त्याने 2ने भाग घेतला. होय, आता जे चांगलं उत्तर सांगितलं त्याने. हे उत्तर शोधण्यासाठी त्याने जे कृती केली हे वेगळ्या पद्धतीने कसं शोधायचं यासाठी आपल्याला काय आता कृती करायच्यात. त्यासाठी मी तुम्हाला काही ॲक्टिव्हिटी देतो. ही फोटोकॉपी आहे दिनदर्शिकेच्या पाण्याची, ज्याचा आपण इथं वापर केलेला आहे, ती प्रत्येक गटाला देतो मी. तर 2नेच का भागायचं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला ह्या ॲक्टिव्हिटीमधून शोधायचं आहे. आता प्रत्येक गटाला ही एक खिडकी घ्या. तुमच्या गटाला खिडकी घ्या. हे तुमचं कॅलेंडरचं पान आहे. पॅटर्न शोधण्यास मदत व्हावी यासाठी आम्ही कॅलेंडरवरील विशिष्ट संख्यांचे गट विचारात घेतले. आता विशिष्ट संख्यांचे गट दिसावेत आणि बाकी संख्या झाकून जाव्यात यासाठी आम्ही चार्ट पेपरचा वापर करून विविध प्रकारच्या खिडक्या तयार केल्या. सुरुवातीला आम्ही 2x2ची खिडकी कॅलेंडरवर ठेवली. तर आता मला ह्या 4 संख्यांची बेरीज प्रत्येक गटाने करून दाखवायची. तर सर्व गटांची बेरीज झालेली आहे. किती आली बेरीज? 20. ओके, कशी काढली मला समजावून सांगतो जरा. पहिले या 2 संख्यांची मी बेरीज लिहून दाखव. उत्तराला 17. मग या 2 संख्यांची बेरीज केली, उत्तराला 3. ओके, या 2 संख्यांची बेरीज केली आणि उत्तराला 20. कर बेरीज. ओके, प्रयत्न चांगला आहे याचा. तुमच्या गटाने किती कशी केली तू सांग रे बा. बेरीज करायला कोणत्या संख्या निवडल्या तू? पहिली 8 आणि 2, दुसरी 9 आणि 1. आणखी त्या दोघांची बेरीज करणं सोपं आहे. का सोपं आहे? कारण की प्रत्येक मोठ्या संख्येवर मी छोटी संख्या घेतो. ओके, बेरीज करणं सोपं काय गेलं मग? मग 4 संख्येचं रूपांतर तू कशात केलं? 2 संख्या. 2 संख्यांमध्ये. 2 संख्या आल्यानंतर 20 कसे प्राप्त केलेस?
त्या पर्टिक्युलर गटामध्ये विभाजन करून त्या गटांच्या दोघांची बेरीज करून मी ते पूर्ण उत्तर काढतो. शाबास. आणि एक नवीन पद्धती शोध्या. दिलेल्या संख्यांचं रूपांतर कशात केलं तू? 2 गटांमध्ये. गटांमध्ये केलं. दोन्ही गटांची आपण बेरीज करण्याची पद्धती अभ्यासली. पहिल्या गटाने 3 आणि 17 बरोबर 20 अशी बेरीज केली. दुसऱ्या गटाने 10 अधिक 10 बरोबर 20 केली. याही गटाने संख्यांची बेरीज करताना गटच तयार केलेत. हा एक गट घेतला इथे आणि हा गट दुसरा. पण इथे गट त्यांचे कसे दिसतात तुम्हाला? यांचे गट कसे दिसतात? आहे ना फरक? यांचे गट कसे आहेत? गटांची बेरीज समान आहे पण गट मात्र कसे आहेत? वेगळे वेगळे आहेत. तर याप्रमाणे यामध्ये गट सारखे आहेत. बेरीज करणं सोपं गेलं त्याला जास्त. इथे गट वेगळे आलेत, बेरीज तेवढीच आलेली आहे. मग आता या गटांच्या बेरजेवरून तुमच्या काय लक्षात येते का बेरीज कशी शोधायची त्याची? हां सांग. तिरपी बेरीज केल्यावर दोन्ही गटांची बेरीज समान आली आणि त्यामुळे बेरीज करणं सोपं झालं. 8 अधिक 2 10 आलं आणि 9 अधिक 1 10 आलं. तर या गटाने सांगितल्याप्रमाणे संख्यांची जर आपण तिरकी बेरीज केली तर आपल्याला एक नवीन पॅटर्न या ठिकाणी बेरजेचा तयार झाल्याचं दिसून येतं. आता यापुढे जाऊन आपण आणखी काही शोधण्यासाठी पॅटर्न तुम्हाला एक नवीन कृती मी देतो. आता त्या खिडक्या बाजूला ठेवा आणि या दिलेल्या खिडक्यांचा वापर करायचा प्रत्येक गटाने. मगाशी जसा आपण पॅटर्न शोधला 4 संख्यांच्या खिडकीसाठी तसा आता या ठिकाणी तुम्हाला 9 संख्या दिसतात. तर या 9 संख्यांची बेरीज करण्यासाठी काही नवीन पॅटर्न शोधता येतो का? तो शोधण्याचा प्रयत्न करा. तीन गुणिले 3 मांडणीमध्ये दिलेल्या संख्यांची बेरीज कोणत्या पॅटर्नने करता येईल यावर विद्यार्थ्यांनी विचार केला. वर्गातील चर्चेतून असे लक्षात आले की सरासरीचा संबोध वापरून बेरीज करण्याचा पॅटर्न मिळतो. केली प्रत्येक गटाने बेरीज? आता मला प्रत्येक गटाने आपलं आपलं उत्तर सांगा. पहिले या गटापासून सुरुवात करू आपण. तुमचं उत्तर सांग बाळा. आमचं उत्तर 90 आलं. कसं आलं जरा एक्सप्लेन करतो. आम्ही उत्तर 90 काढले. आता आम्ही 2 पद्धती वापरल्या. एक आम्ही अशी वापरली की 18 आणि 2 20, 16 4 20, 17 3 20 आणि 11 आणि 9 20 आणि मधला 10 असे मिळून उत्तर 90 येतं. आणि आम्ही दुसरी पद्धत अशी वापरली की 8 आणि 2 10, 6 आणि 4 10, 7 आणि 3 10 आणि 9 आणि 1 10 आणि हे दशक असल्यामुळे यांचे 10 10 10 10 10 असे म्हणून 50 होतात. आणि हे क्रॉस जे केले त्यांचे 40 होतात. म्हणजे 50 अधिक 40 = 90. बरोबर. प्रयत्न अतिशय चांगला केला आहे गटाने. तुमच्या गटाची काही नवीन पद्धत असेल बा तू हे स्पष्ट कर जरा. 2 18 आणि 10, करा बेरीज. 17 3 आणि 10, कर बेरीज. ओके. तसेच 11 10 आणि 9 ची बेरीज आली 30 30 120. तर हे जे असे तिरपे भाग केलेले आहेत त्यांमध्ये 10 हे एक समान येतं. त्यामुळे ह्याच्यातून 3 लाईनी असल्यामुळे 30 वजा करायचे ह्याच्यातून. बरं 120 मधनं 30 वजा केली 90 ले ना. ही दुसरी पद्धत तुमची. याच्यापेक्षा वेगळं उत्तर आहे का कोणत्या गटाचं? सांग बरं. 90. कोणती पद्धती वापरली जरा फळ्यावर स्पष्ट कर बरं. यातला यामध्ये मिडलचा अंक 10 आहे. ओके. त्यामुळे पहिला 10 घ्यायचं आणि एकूण किती बॉक्स आहेत? 9. मग गुणिले 9 केला की लगेच तो 9 येतं. असं वेगळ्या बॉक्सचे पण करून बघितले तरी त्यांचं उत्तर येतं बरोबर. ओके. उत्तर त्याचं बरोबर आहे. पण मला सांग हे 9 बॉक्स कसे 10चे आले? 16 आणि 4. काय कृती केली मग तू? 16 आणि 4 बरोबर. ह्यांची बेरीज 20 येते. शाबास. हां. मग ते विभागले म्हणजे 2 बॉक्स लागले त्यांना 16 आणि 4ला. ओके. मग ते 2 भागिले 2 केले म्हणजे त्यांचे 10 10चे 2 बॉक्स होऊ शकतात 16 आणि 4. तसेच 18 आणि 2, 11 9 आणि 17 3 या प्रत्येकांचे 10 10चे 2 भाग करू शकतात. मग 10 9 90. हां. आता मला भागिले 2च का केले हे स्पष्ट कर. कारण 16ला 1 बॉक्स लागला
शाबास. 4ला एक बॉक्स लागला. ओके. मग 2 बॉक्स एकूण लागले म्हणून 20ला त्यांच्या म्हणजे 16 अधिक 4ला 2ने भागलं 20ला, मग 10. मग ते असं 4च्या जागी 10 आणि 16च्या जागी 10 येऊ शकतात. ओके, लिहि बरं. ओके. 18 2 पण 10 येऊ शकतात. मग 10 9 90 असं. त्याने जी पद्धत सांगितली ती अधिक नीट समजावून घेण्यासाठी आपण एका उदाहरणाचा विचार करू या ठिकाणी. हे पाण्याचे 3 पिंप आहेत. आता पहिलं पिंप हे पाण्याने पूर्ण भरलेलं आहे. समजा त्याच्यामध्ये 10 लिटर पाणी आहे असं आपण समजू, त्याचं आकारमान 10 लिटर आहे. दुसरं पिंप आहे पाण्याने अर्ध भरलेलं आहे, त्याच्यामध्ये 5 लिटर पाणी आहे. आणि जे तिसरं पंप आहे हे पूर्ण मोकळं आहे. आता मला या 3ही पिंपामध्ये सारखं लिटर पाणी येईल, म्हणजे पातळी तयार होईल, अशा तऱ्हेने ते पिंप 3ही भरायचे. तर मला काय करावं लागेल तू सांग बा. म्हणजे त्या म्हणजे 3 पिंपाचं पाणी 15 लिटर येतं एकूण बेरीज, आणि ओके. तिथे 3 पिंप आहेत. मग 15ला मी 3ने भागीन आणि मग 3 उत्तर म्हणजे 5 उत्तर येईल. मग प्रत्येक पिंपामध्ये 5-5 लिटर पाणी टाकेल, समान पाणी येण्यासाठी. बरोबर आहे. याच्यापेक्षा थोडा वेगळा आपण विचार करू. हेच वेगळ्या भाषेत मी असं सांगेन, मी या पिंपातलं काही पाणी काढलं आणि या पिंपात ओतलं. किती पाणी ओतेल मी या पिंपातलं? म्हणजे आता या पिंपातलं जर 5 लिटर पाणी मी काढलं तर हे पिंप एवढं रिकामं होईल आणि त्याच्यामध्ये किती लिटर पाणी राहील? फक्त 5 लिटर. आणि ते पाणी आपण कुठे टाकतोय? इकडे. म्हणजे या पिंपातसुद्धा किती पाणी झालं? 5 लिटर. तर या पिंपांचे पाणी समान करण्याची ही पद्धत समजली का तुम्हाला? आता या उदाहरणाकडे बघू. त्याने मगाशी प्रत्येक घरामध्ये 10 संख्या लिहिल्या होत्या. त्या संख्या कशा आल्या? तर त्याने या घरातून काही संख्या उचलली, इकडे टाकली. मग आता इकडे किती संख्या आहे? इकडे. मग मला इथून किती संख्या उचलावं लागेल आणि इकडे टाकावं लागेल? तर मला इथे 10 संख्या तयार करण्यासाठी किती उचलावं लागतील? मग इथे -8 केले, ते मी इकडे 8 दाखवले. म्हणजे इकडे झाले 10 आणि 10. इथून मला 7 जर मी उचलले आणि या घरामध्ये टाकले तर मला या घरामध्ये 10 मिळतात, या घरामध्ये 10 मिळतात. झाल्या सर्व घरांमध्ये संख्या समान. अशी किती घरं आहेत एकूण इथे? 9 घरं आहेत. 9 घरं आहेत. मग आता प्रत्येक घरामध्ये संख्या समान आहे, अशी एकूण 9 घरं आहेत. मग आपण समान असणारी प्रत्येक घरातील समान संख्या गुणिले एकूण संख्या यांचा जर गुणाकार केला तर तो येतो 90, म्हणजे ती बेरीज येते. आली. सूत्राकडे जाण्यासाठी आम्ही एका आडव्या खिडकीचा वापर केला. सरासरीचा पॅटर्न इथे वापरला आणि त्याचे विश्लेषण केले आणि दिलेल्या क्रमिकेच्या पहिल्या n पदांची बेरीज कशी काढायची हे सूत्र शोधून काढले. आता मी तुमच्या गटापासून चालू करतो. तुमच्या गटाची बेरीज झाली 80. ओके. कशी आली ते जरा मला फळ्यावर समजावून सांग बरं. सगळ्या संख्या इक्वल करण्यासाठी मी त्याच्यातून 7 मायनस केले कर. ओके. आणि ते 7 ह्याच्यात ॲड केले कर ॲड. ओके. तर इथे 16 झाले. हां. आणि तसंच मी ह्याच्यातून 14 मायनस केले कर 14 मायनस. आणि ते ह्याच्यात ॲड केले. ओके. तर इथे 16 झाले. ओके. सगळ्या बॉक्समध्ये संख्या 16च आहे. 16 गुणिले 5 ओके. इक्वल टू 80. अतिशय चांगलं एक्सप्लेनेशन केले, त्याने स्पष्टीकरण दिलेलं आहे. कशी आली 16 संख्या? थोडक्यात काय केलं त्याने? 30 आणि 2 32. बरोबर आहे ना? 2 संख्या घेतली आणि 30 संख्या घेतली, भागिले 2 केले. 32 भागिले 2 बरोबर 16. 2 म्हणजे पहिली संख्या घेतली आणि 30 म्हणजे शेवटची संख्या घेतली आणि या 2 संख्या आहेत म्हणून भागिले 2 केले. म्हणजे थोडक्यात त्याने काय केले तर त्यांची सरासरी काढली, ती 16 आली. 2 म्हणजे पहिली संख्या अधिक 30 म्हणजे शेवटची संख्या भागिले किती आहेत? 2 आहेत. 5 कसे आले? तर 5 म्हणजे प्रत्येक घरामध्ये असणाऱ्या संख्या. प्रत्येक घरात 16 16 16 16 असे 5 वेळा आलेले 16, म्हणून 5 आले. 5 म्हणजे एकूण संख्या. त्या ठिकाणी आपण त्याला गुणतोय एकूण संख्या.
तर हा एक आहे थोडक्यात एक सूत्र तयार झालं. बेरजेला इंग्रजीमध्ये म्हणतात एकूण बेरीज. किती संख्याची एकूण संख्या किती आहेत 5, बरोबर ना. म्हणून एकूण बेरीज 5 संख्यांची एकूण बेरीज बरोबर हे सूत्र तयार झालं. एकूण संख्या किती घेतल्यात आपण n संख्या घेतल्या. n संख्यांची बेरीज आपल्याला SN असे लिहिता येईल. संख्या किती आहेत आता n संख्या. सम म्हणजे बेरीज, n संख्यांची बेरीज. पहिली संख्या आहे तशीच, नंतर शेवटची संख्या पुढील एकूण संख्या किती आहेत आता एकूण संख्या n मानलेले आहेत आपण n. पहिल्या पदाला आपल्याला T1 म्हणतात. शेवटची संख्या किती आली Tn आली भागिले 2 गुणिले एकूण संख्या किती आहेत n. या सूत्रातील T1, Tn व D यांचा संबंध लक्षात घेतला तर या सूत्राचे दुसरे स्वरूप आपल्याला पुढच्या तासिकेला शोधून काढता येईल. आता मी तुम्हाला जो पहिला प्रश्न विचारला होता कॅलेंडरच्या पानात आठवतं, त्या प्रश्नाचं उत्तर या फॉर्म्युल्याचा वापर करून आता काढा.